अतिजलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा महामीडिया 24 सदैव तत्पर। सेवानिवृत्त शिक्षक सीताराम कदम व त्यांची पत्नी हे TVS लुना गाडीवरून प्रवास करत असताना गाडीच्या हँडलला अडकवलेली पर्स, त्यामध्ये 1 तोळा सोन्याची माळ, 1 चांदीचा छल्ला, रोख 40,000 रुपये व 1 अँड्रॉइड मोबाईल असा 2 लाख किमतीचा मुद्देमाल असलेली पर्स रामलिंग फाटा ते घोडावत पेट्रोल पंप या परिसरामध्ये हरवली होती। याबाबत हातकणंगले पोलीस ठाण्यामध्ये गहाळ झाल्याबद्दल गुन्हा नोंद झाला होता। याबाबत पोलीस निरीक्षक शरद मेवाणे यांनी तात्काळ गुन्हे शोध पथकाला आदेश दिले होते। त्याप्रमाणे गुन्हे शोध पथकातील मच्छिंद्र पटेकर व किरण बिलिंगे यांनी तात्काळ शोध घेत गहाळ पर्सचा शोध लावत संबंधित मुद्देमाल कदम यांच्या ताब्यात देण्यात आला। तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका महामीडिया 24 न्यूज चॅनलला। महामीडिया 24 सदैव तत्पर।